फोडतोय आणि हा आपला मासा तयार आहे भाजून. मस्त आपण सोडूया. आपण याची स्किन आहे ती अलगच निघते, अशी वरची काढली खवलन सगळं जाते आणि मग मस्तपैकी आपण याच्यावर लिंबू पिळायचा आणि मग आपण खायला सुरुवात करायची. आमची ही वेसावाची खाडी जी आहे ही पारंपरिक मच्छीमारांसाठी कामधेनू आणि जीवदानी आहे आणि याच पारंपरिक पद्धतीने हे मासे आम्ही पकडून आणलेले. ही आहे वळशी. वळशी मासा खूप स्वादिष्ट असतो आणि आज आम्ही हा भाजून खाणार आहोत. गरमागरम भाजलेला मासा, याच्यात ऑलरेडी तेल असतं, भरपूर प्रोटीन्स असतात, खूप शरीराला चांगलं पचत असतं. अरे वा, असे काटे अलगद निघतात आपल्याकडून. कसं साफ करून घेऊया. थोडस पोट त्याचं फाडायचं, म्हणजे आपलं किती घाण असते ते आपण काढणार आहोत. बस हे असं कापून झालेलं आहे आणि हे आपण आता साफ करून घेतलेलं आहे. धुवायचं आहे. आपण मधनं ही चीर दिलेली आहे दोन्हीकडनं, कारण हा काटेरी मासा असतो आणि काटेरी माशाची काटा वेगळा अलग करता यावा इझिली म्हणून हा मधनं ही चीर दिलेली असते. हे आपण आता धुवून घेऊया भाजण्याच्या अगोदर. आपण याची खवलं वगैरे काही काढलेलं नाही, फक्त धुवून घेऊ. मधनं ही चीर दिलेली आहे दोन्हीकडून. त्याच्यावर आपण थोडस मीठ आपल्याला ठेवायचं आहे दोन्ही बाजूला. त्याला आपण मीठ वगैरे लावलेलं आहे आणि नॉनस्टिक तुम्ही कसं हे चुलीमध्ये आपण भाजायचं. आता चूल काय राहिलेली नाही, आपण हा नॉनस्टिक तव्यामध्ये हे भाजणार आहोत. तर आपला भाजलेला मासा आहे. हा लिंबू सर्व करण्यासाठी रेडी आहे. वळशी भाजलेली, अगदी स्वादिष्ट, प्रोटीन युक्त सगळे काही दिनस या माशात दिले आहे. एकदा खाऊन बघा, पुन्हा पुन्हा तुम्ही मागणार.